त्या पटकन पाऊस कमी येतो जा, मग नंतर जायला नाही मिळणार. ज्या आहे त्याच्यात बनवायचं, मस्त सगळं तयार होतं. जसे असे तळत जायचे तसे असे यात त्यांना सोडत जायचं. आणि त्याने ते बघितलं आणि माझं सगळं सरप्राईजमध्ये हे झालेलं आहे. ठेवलेत भिजलेत म्हणजे पाकामध्ये आंघोळ केलेली आहे गुलाबजामुननी. आज पण भरपूर पाऊस पडलाय. बापरे, झालं शेरू. डोंगले बिंगले खायचे नाही. येतोय तो शी करतोय. आता पावसातनं कुठं लांब जात नाही त्यांना. आता ते बाबू तू जा जा शेरू, जा शी वगैरे करून ये, जा बाहेर जा. त्या पटकन पाऊस कमी येतो जा, मग नंतर जायला नाही मिळणार. जा बाहेर जा, बाहेर जा. ते बघा वाघ्या आणि शेरू आता मस्ती करून करून बाहेर गेले. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. लाईट गेले त्याच्यामुळे किचनमध्ये ना चार्जिंगचा बल्ब चालू आहे आणि उजेड खूप कमी येते बघा. तर आत्ता मी घेतला आहे नाश्ता बनवायला. आज जरा लवकर नाश्ता, कारण कुणालच्या बाबांना बाहेर जायचं आहे. बाहेर म्हणजे त्यांचं आज भाडं आहे ना, म्हणून ते लवकर निघणार आहे. तर हे जे बघा बॉक्स वगैरे आहेत ना, हे तेलाचे बॉक्स असतात ना, त्यात सर्व अर्धं सामान भरून ठेवलेलं आहे. पटकन कांदा पोहे आज बनवते, म्हणजे पटकन होईल, वेळ नाही लागणार ना, म्हणून पोहे काढायला घेतले. तर वाघ्या आणि शेरू त्यांना असं वाटलं काय आई काढते, काय खाऊ काढते, बघायला इथे होते, त्यांची मस्ती चालली होती. तर पटापट करूया. तर लाईट की नाही आमच्याकडे आलेली आहे आणि ती कधी पण जाईल काय सांगू शकत नाही. पोहे आपले तयार झालेत. हे बघा, कोथिंबिरीची कमी आहे, कारण कोथिंबीर इतकी महाग आहे आमच्या इथे. 70 रुपये 80 रुपये जुडी छोटीशी. त्याच्यामुळे कोथिंबीर आता आम्ही आणतच नाही हल्ली. टॅमॅटोसुद्धा खूप महाग झालेत. त्याचे किती आणलेले गेल्या मंगळवारी? 80 रुपये 100 रुपये असे किलो आहेत मला टॅमॅटो. त्याच्यामुळे ज्या आहे त्याच्यात बनवायचं, मस्त सगळं तयार होतं. थोडंसं डेकोरेशन करायचं. आता हे पोहे टाकायचे. त्याच्यावर असा हा लसणीचा चिवडा. थोडंसं डेकोरेशन केलं ना का बरं वाटतं, मग दिसायला पण चांगलं दिसतं. आता हे लिंबाची फोड अशी ठेवायची. मग झालं, आपला नाश्ता तयार झाला. कोथिंबिरीशिवाय कुणाला पण वाढते. कुणाला की नाही सुट्टी आहे जा. ते झाड झाड विडत कापते. शेरू या साईडला हो. शेरू तू बाबा नको जाऊ मदत करायला त्यांना दोघांना. गाडीची मॅटी आहे ती कटिंग करतायत, म्हणून आड्या बंद कर जा. तर पाऊस की नाही थांबलाय थोडासा. तर दुपारच्या जेवणाची आता मी तयारी करत होती. तर भाजी हवे म्हणून बाहेर आले. पटकन भाजी काढून घेते ना, ते पाऊस जर का आला मग म्हटलं सगळं राहून जाईल मग. आणि एक रेसिपी मला तुमच्याशी शेअर करायची आहे. ते थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते, पण सगळ्यात आधी भाजी काढून घेते. आपल्याकडे ना वालीच्या शेंगा तयार झालेल्या आहे का, तुम्हाला मी दाखवते.
म्हणजे बऱ्याच वेळा दाखवलेला आहे, पण तरी पण एकदा दाखवते. आता मध्ये पण एकदा ना मी काढल्या होत्या वालीच्या शेंगा, अगदी सूपभर निघालेल्या, म्हणजे जवळजवळ 2 जुडी तयार होते ना मोठ्या मोठ्या, तशा निघाल्या होत्या. आणि हे बघा अशी वेल कशी बघा गुरफटून. ही ना आपली खूप जुनी वेळ आहे. त्यामध्ये जरा काढून घेते. हे बघा इतकी भाजी काढली. थोडासा कढीपत्ता पण घेतला. मला ती रताळ्याची पानं आहे तर ती पण काढायची होती भाजीसाठी, पण पाऊस बघा चालू झालेला आहे. म्हटलं राहू दे, नंतरला म्हटलं काढीन. तोपर्यंत आपण म्हटलं हे करून घेऊया बाकीचं काम. जोरदार पाऊस. सर्व जेवण की नाही माझं करून झालेलं आहे. वाजलेत मला वाटतं काहीतरी 11:30 झाले असतील. आणि आत्ता बघा ही रेसिपी मी ते शेअर करणार आहे गुलाबजामुनचं. तर ही आहे गिट्स गुलाबजामुन. आणि हे कुणालच्या बाबांसाठी सरप्राईज आहे. त्यांना गोड खूप आवडतं, कुणालला पण आवडतं. सगळ्यात जास्त आमच्याकडे गोड कुणालच्या बाबा खूप खातात. त्याच्यामुळे हे मी आता बनवणार आहे. म्हणून सगळं आधी ना जेवण करून घेतलं, कारण हे माहिती आहे तुम्हाला भरपूर वेळ लागतो या अशा गोष्टी करायला गेला की. चला पटापट तयारी करून घेऊया आपण. हे जे गुलाबजामुन आहेत ना बऱ्याच वेळा मी केलेले आहेत, म्हणजे मुंबईमध्ये असताना. आता इथे गावी आल्यापासून नाही कधी केलेले. तर ह्याच्यात मी टाकणार आहे मावा. तुमच्याकडे जर का दुधाची पावडर असेल तर ती तुम्ही टाका. मी मुंबईमध्ये असताना दुधाची पावडर वापरायची. आता इथे मला काही मिळाली नाही आहे, त्याच्यामुळे माव्याचा वापर करणार आहे. मावा म्हणजेच आपण जे तूप बनवलं ना त्याचं ते खवा उरतो ना ते. हे मी ना ठेवलं होतं. त्यावेळेस काय मिठाई वगैरे काय बनवली नाही. कुणाला मला त्याशी म्हणत आई तूप काढलंस ना तर मिठाई बनवलीस काय. म्हटलं नाही, म्हटलं आपल्याला गुलाबजामुन करायचेत ना, त्याच्यामुळे ठेवलं आहे मी. हा बघा इतका खवा आहे माझ्याकडे, पुरेसा आहे. चला पटापट करून घेऊया. सगळ्यात आधी तुम्हाला साहित्य दाखवते. तर हे मी घेतलं आहे घी, म्हणजेच तूप तळण्यासाठी. तुपामध्ये तळले ना की छान अशी चव येते. त्याच्यामुळे बघा तुम्ही पण तुपाचा वापर करा. जास्त तूप काही वापरलं जात नाही. ही आपली पावडर ह्याची, आता मी ते पॅकेट खोलं ना ती पावडर बघा अशी निघाली. आणि हा आपला खवा. इथे मी थोडंसं दूध घेतलं आहे. दूध टाकून मळायचं म्हणजे चवीला जरा चांगलं लागतं अजून. आणि ही साखर घेतली. आता ही मी 4.5 कप साखर घेतले, म्हणजे किती झाले 4.5 कप म्हणजे 600 ग्राम त्या पॅकेटवरती लिहिलेलं आहे. तुम्हाला मी दाखवते, 1 मिनटं. हे बघा हे ते पॅकेट आहे. पण थोडंसं जरा कमी जास्त झालं ना तरी काही फरक पडत नाही. आता ही मी परात आहे ना चपात्या केल्या ना तीच परात घेतली आहे मी. त्याच्यामुळे थोडंसं बघा पीठ लागलेलं आहे, चालतं असं काही नाही. तर सगळ्यात अगोदर ह्यात आहे ना चमच्याने ना हे टाकायचं, काय बरं, दूध एकदम टाकायचं नाही. आता हा मावा वगैरे सगळं मिक्स करून घेते. तुम्ही दुधाची पावडर वगैरे काय जे काय टाकाल ना ते असं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्यायचं. आणि दूध वगैरे टाकता मग तुम्हाला म्हणाल ना पटकन असं टाकायचं नाही, एकदम नाही ओतायचं. जसं लागेल त्याप्रमाणे ते टाकत जायचं. आता इतकं पण दूध लागेल असं नाही वाटत, खूप कमी प्रमाणात लागतं. चांगलं असं मिक्स झालं आहे. आता आपण चमच्याने ह्यात आहे ना असं दूध टाकूया. आणि हा जो गोळा आहे ना तो असा नरम मळायचा, कडक नाही. असं व्यवस्थित असा मळून चांगलं असं व्यवस्थित घ्यायचा. मी असं ना करून घेते, कारण आता हे मळायला चांगला वेळ जाणार आहे. हे बघा असं व्यवस्थित सगळं असं मळून घेतलं आहे. आणि थोडासा तुपाचा हात पण मी लावला, त्याच्यामुळे बघा हाताला काही चिपकलेलं नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं काम असतं गुलाबजामुनमध्ये. ते का व्यवस्थित नाही मळलं ना मग ते गुलाबजामुन काय तुटतात ते. मग त्याच्यामुळे असं नीट मळून घ्यायचं. आता ह्याचे ना आपण छोटे छोटे काय करूया, गोळे करूया. आता त्या पॅकेटमध्ये दिलं आहे 40 गुलाबजामुन बनणार. त्या पद्धतीने आपण आता 40 भागाचे करून घ्यायचे अगोदर, छोटे छोटे असे. आता ह्याच गोष्टीला खूप वेळ जातो. आता गोळे करायच्या आधी असं व्यवस्थित ते पीठ आहे ना असं
जितकं शक्य होईल तितकं असं हे करून घ्यायचं, म्हणजे ते तळा जात नाही, म्हणजे क्रॅक पडत नाही. तर इथे बघा मी आता पहिला ना घी गरम करत ठेवलंय आणि एकीकडे आपण पाक तयार करून घ्यायचा. तर जितकी साखर आहे म्हणजे 4.5 कप मी साखर घेतले, तितकंच पाणी मी आता ह्यात टाकते. आणि वेलची. आता ही साखर विरघळू दे. साखर विरघळल्यानंतर 5 मिनटं ना आपल्याला हा जो पाक आहे ना चांगला असा उकळून घ्यायचा आहे. तर आपलं तूप बघा आता विरघळलं आहे आणि गॅस मी एकदम स्लो ठेवला आहे. तर एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हे जे गोळे केले ते तळून घ्यायचे. गॅस जरा पण फास्ट राहिला तर सगळे गोळे वरून लाल होणार आणि आतून मग कच्चे राहणार. आता मी हे जास्त टाकत नाही आहे, थोडे थोडे ना, आणि हलक्या हलक्या हा जो झारण त्याने असं हलक्या हलक्या हाताने असं फिरवत राहायचं, म्हणजे चारी बाजूने एकदम शेकले पाहिजे ते. आणि एकदम ब्राऊन कलर म्हणजे डार्क चॉकलेटी कलर होईपर्यंत तळून घ्यायचे आपल्याला. तोपर्यंत आपल्या इथे पाकपर्यंत बघा तयार होतोय. साखर आता विरघळले, साखर विरघळून झाली. आता जरा उकळी आली ना का 5 मिनिटं चांगलं असं कढून घेते. पाक बघा तयार झाला आणि गॅस ना बंद केला मी. आता हे जे तळलेले गोळे आहेत ना ते मी यात टाकते. जसे जसे तळत जायचे तसे जसे यात त्यांना सोडत जायचं. 30 मिनिटं पाकामध्ये ठेवूया आणि मग तुम्हाला मी दाखवते नंतरला. गुलाबजामुन आपले तयार करून झालेले आहेत. आता अर्धा तास ते पाकामध्ये ठेवावे लागतील आणि पाक ना एकदम परफेक्ट झालाय. मी थोडासा पाक ना आता टेस्ट करून बघितला. पाक जर का व्यवस्थित नसेल तर गुलाबजामुन आपले फेल होऊन जातात, पण एकदम व्यवस्थित झालाय, मस्त झालाय. आणि पुराचे बाबा आलेले आहेत, मग अशी जेव्हा मी करत होते ना त्यावेळेस ते आले, त्यांनी ते बघितलं आणि माझं सगळं सरप्राईजमध्ये हे झालेलं आहे. आता ते ना दोघांना जेवायला देतात, वाघ्याला आणि शेरूला. आणि मी आता इथे जरा पापड भाजून घेते आणि जेवायला वाटते. कुणाला सांगितलं जरा सलाड तयार कर पटकन. माझी अजून एक भाजी करायची होती पण ते आता खूप लेट झालं. रताळ्याच्या पानांची भाजी करायचा विचार केला पण हे होईपर्यंतच बराच वेळ गेला. त्यामुळे आता म्हटलं करायला तर खूप उशीर होईल, म्हटलं एक भाजी बस झाली. पापड भाजूया, जोडीला थोडंसं लोणचं आणि सलाड. जेवण तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आपलं आजचं जेवण आहे. ही आपली डाळ, वालीच्या शेंगांची भाजी, काकडी, पापड, चपाती आणि लोणचं. हवंय ना? लवकर कशी गाडी आली पण? लवकर म्हणजे काम झालं तर. हां, मला वाटलं भरपूर लेट होईल. हां, तर गाडी लवकर होतं. तरी घ्या जेवायला घ्या. हा मग कुणाला पण बसलं जेवायला. जोडीला शेरू पण बसलाय. शेरू जेवून झालाय पण तरी पण तो असा येऊन ना बसतो बाजूला गपचूप. पुन्हा लोणचं घ्या होतं जरासं. घे लोणचं, घे लोणचं. घ्यायला. आणि हे बघा आपले गुलाबजामुन छान असे भिजलेत, म्हणजे फ्रीजमध्ये नाही ठेवलेत, भिजलेत म्हणजे पाकामध्ये आंघोळ केलेली आहे गुलाबजामुननी. कुणाला घ्या, उचल बाबाकडे घेऊन चला. अय्या आणि इथे शेरू पण आमचा उठलेला आहे झोपेतून. आता तो काय खाऊन देणार नाही ह्यांना. हां, सरप्राईज द्यायचं होतं पण फेल झालं ना. मग आता काय? आ, फॅन बंद करते, फॅनचा आवाज परत रेकॉर्ड होईल ना. शेरू गोड नाही खायचं बाळा. त्याला थोडस रिव्ह्यू द्या. रिव्ह्यू कसं झालंय? छान. खरोखर एकदम मस्त झाले बाई. हा बघा, हा पण बघा आला. हा, हे दोघं पण झोपले होते राम श्याम, आता उठून आले. खाली बसा, खाली बस,
खाली बसा खाली बसा बस भेटणार बसा. खाली बसा खाली बसा. बस बस मग भेटणार बस. कुणाला तुला आवडले ना मस्त रे म्हणजे एकदम हॉटेलसारखे झालेत का पाक पाक सांग पाक चांगला असेल ना तर गुलाबजामुन चांगलं होतं ना बरोबर ना पाक पण बरोबर आहे ना आपण बरोबर आहे. हां म्हणजे चला व्यवस्थित जसं झालं टाइम घेईल ना तसं हां. छान. हां आता फ्रीजमध्ये ठेवते मी आता हे आता अजून गरम लागतात ना पण अजून गरम आहे ते जेवढा टाइम घेईल ना. हम्म. चला म्हणजे छान झालेले तुम्ही पण करून बघा आणि भाग्या आणि शेरू बघा हवऱ्यासारखी हां आता गोड आहे ना त्यांच्या नाकात त्यांच्या लगेच वास गेलाय बघा जिभल्या ताटतात. त्यांना थोडं थोडं देऊया पाव पाव चमचा जर असं नावाला आतमध्ये हे करून हे ना ए वाघ्या खाली बस वाघ्या आणि शेरू हे काय कोणाला खाऊन देत नाहीत त्यांचं चालू आहे तुम्हाला माहिती आहे मुक्या प्राण्यांना गोड किती आवडतं ते आणि कुणालने माहिती आहे काय केलं एकदा खाऊन झाले आणि पुन्हा दुसरे घेतले ना कुणाला आवडले ना खूप नाही मस्त झाले तर एकदम छान झालेत तुम्ही पण करून बघा थोडंसं मावा वगैरे तुम्ही असेल ना म्हणजेच बेरी हां आम्ही मावा म्हणतो किंवा दुधाची पावडर वगैरे टाका मस्त बनतात घरच्या घरी पण गुलाबजामुन म्हणजे बाहेरच्या आहेत असे वाटतात हो की नाही मी आता थोडंसं जरा टेस्ट करून बघितलं ना असं हॉटेलमध्ये कसे मिळतात माव्यासारखे तसे एकदम लागतात आणि तोंडात टाकले का लगेच अगदी विरघळतात इतके छान झाले तर चला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आता हा व्हिडिओ किती मोठा झाला आहे किती काय झालं ते मला काही माहिती नाही आहे आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा शेअर करा रेसिपी कशी वाटली गुलाबजामुनची ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे अजून काही सजेशन्स असतील किंवा अजून काही तुम्हाला काही टिप्स असतील तर जरूर मला सांगा म्हणजे मला पण ते उपयोगी पडेल पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया तोपर्यंत खूप खूप धन्यवाद